मंडळी राम राम. सकाळी ना 7:30 वाजेलच्यात आईसाहेबनी देवपूजा चालू शे. इकडे बाहेर आपला वाहन लायल होतात रातले देवपूजासाठी. त्यासनी बी मस्तपैकी आता एक एक काढणं पडते. त्या हाय बा मंडळी आपलं गाडबैल काही चकचकात करा लागे ना. काली लक्ष्मीपूजनने मस्त पूजा करी घेते. गाडबैलनी चमकावा लागे ना. या गाडबैलले 25 वर्ष होई जायच्यात बघा मंडळी. 25 वर्ष पासून आपण आहे गाडं वापरू राहिलो. पण आता पाय घ्या डायरेक्ट नवं होई घे ना गाडबैल. आणि इकडे पांढरीले बी कलर बारीक येतात ना मस्त टकाटक. मग म्हणे लक्ष्मीनी पुरा जगनी लक्ष्मीनी पूजा करी गेली सकाळी. आज दिवाळी असल्यामुळे मग त्यानंतर ती डायरेक्ट आपला छत्रपालक आपला पालनहार मसोबा महाराजनी पूजा करी गेली ना. मग लगेच मग मसोबा महाराजले म्हणे देवा लक्ष ठेवा, ओ देवा लक्ष ठेवा म्हणे आमनाकडे. मग काय आम्ही बटवत ना. ते दिवा वावळते ना मस्त. आज दिवाळीची मंडळी, काली लक्ष्मी पूजन होती. आज आनंदच वेगळा असेल ना. मग आई साहेबने लाय ना एक एकले टीका लावणं. आज ना दिवस बोलता बारी रास मंडळी. आखी मजा वेगळी रास आज नाही. मग आज साला बी येणार होतात, साला बी बाया बी जाणार होत्या आज दोन्ही. लक्ष्मी पूजन झाल्यानंतर त्या बी माहेरले जातच. मग आई साहेबला म्हणत आई साहेब बुका व आई साहेब म्हणत जरा चपाटा मार म्हटलं हात उचल. मग आई साहेबने हात उचली की ना कपा कपतो बी फास्ट मा एकदम. आई साहेब नवी गे. मग वहिनी साहेब नाही किती वहिनी साहेब लागी पूजा करायला. मग सरास नाही इडा पिडा टळू दे बळीनं राज्य येऊ दे. इडा पिडा टळू दे बळीनं राज्य येऊ दे चालूच होतं ना. मग वहिनी सासरा ना पाय पडा. मग आई साहेब ना अचानक द्यान मग वन ना अरे आपण तो पाय पडा ना इसरी जाऊ म्हणे. वहिनी आई साहेब पाय पडाले. वडील त्याच नाही किती ना हायची पोटभर. आमना शंभू दादाला जराशी येडी येल होती. शंभू दादा काही बटाणी. मग आमना सगळे शंभू दादा रावण्या करी करी दमनूत आम्ही. शंभू दादानी काही मनवरच गिद नाही ना. मग काय थोडा टाइम मना साला बी लागा ना. मना साला बी इन बटाना आमना मा. मग त्याने बी पिडा पिडा टळू दे बळीनं राज्य येऊ दे. तो बी आची राहता ना मग जोरात. मग आमना कृष्णा दादाले बी बहिणीसनी चांगलं ववाळी किती ना. या दसराना दिवस साल आणि गाडी गिदी पण ती गाडी दकाड आली येवायनं नाही. त्याले मग दिवाळीना दिवसच त्याला सवड जमनी. मग तो गाडी दकाड आली बी लागा. गाडीनी बी पूजा होई गई मस्त. चेतक गाडी किती गाडीनी बॅटरी वाली. मग आई साहेब म्हणे पाहू दे भाऊ पूजा करनी पडे रे म्हणे देव गाडी दी. गाडी नवी असल्यामुळे चमक करायची ना. आणि मग गडी बी तशा खुश होता ना एकदमच. मग आई चालले म्हणते त्याने बी पूजा करी घे. मग त्याने बहिणी पूजा केली. मग गडीने पैसा बी टाकी जात ना ताट मग.
आटे आमना शंभू दादा राय ना बो शेव चाई सण शेव बोलते आवडत म्हणा दादाली हँग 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 आई गाडी काय आपल्या गाड्यासारखी आवाज काढत नाही हो. मग कृष्णा दादानी नारळ फोड ना नारळ बी उभंच फुट ना मंडळी. मग आमने आई साहेब ना रातोच मा बोलता जीव आणि मी बी मग गाडीना चक्करच मारी होत ना म्हणत कृष्णा आली घिस निघणू मग पाणी ना कोपरापर्यंत जाई म्हणून वापस फिराय ना आणि ना मग गाडी बोलती पाणी ना मंडळी. आवाज करा चुरपा कितले महाराष्ट्र गाडी बोलती बारी वाटते हो चालाण आले बोलती बारी गाडीची एकच नंबर ना एकदम. मग गणू दादा बी निघणार ना त्याने बहिणले काही बाचाले घे सर. मग आमने शंभू दादा लायला जाय बटन ना तडे लगेच गाडी कुदी बटन म्हण भाऊ. आमना या गडीले काही वशीट चालत नाही त्याला बिल मार चालू शे म्हणून. मग तो बिचारा बिगर जेवण ना निघणार. बाय मग काय मी मोकळा आहे गो म्हणा मागे ते गाणं वाजा लाग मेरी बीबी मायके चली गई. मग थोडा टाइम मा लगेच आप्पा दादा ना सालावाना ना सुनील भाऊ मग आल्यानंतर आम्ही डायरेक्ट जेवण असलेच बसनूत ना. जेवण पाय घ्या मंडळी 2.5 किलो ना गावठी कोंबडा होता आपला घरना खास कशी मस्त ना एकदम भाजी भाजी एक नंबर डायरेक्ट अशी खानदानी भाजी बनेल होती ना. वा वा मी 2.5-3 भाकरी काय घेऊ का म्हणे. मग थोडा टाइम मा सुनील भाऊ बी निघणार ना इकडे या आमना विकी नाना ना अनिल दादा राहीन तर दिपाळी ना बोनस मागे आप्पा दादाकडे आपले काही म्हणे 90 पेनीचे म्हणे. आप्पा दादा म्हणे थांबा म्हणे संध्याकाळ तिचू म्हणे. मग आमना पिल्ला वहिनी निघणार ना. चल मग काय वहिनी त्या बी गयात. मग मला म्हणे मावशीना फोन येलो होता दिवाळीला ये लाग भाऊ म्हणे. मग काय मी निघणू ना गाडी मग निघणू कनक आई साहेबने आटे मस्त फराळ बिराळ बांधी तिथं निघणू ना. मग मी कनक करतच गाडीवर. मावशी जास्त लांब नाही राहत म्हणे वाले मोरे नगर पशी पुढे आपलं बागलान एज्युकेशन छे ना त्याले लागीच जो रस्ता जास काराय पाणी तटेरास हाय आपलं बागलान एज्युकेशन ती बारी शाळा वय गे हाय हाऊ लागीच जायल तो रस्ता. मित्रों मी मागे एक व्हिडिओ बनाडेल होता मोबाईल रिचार्ज होईना स्वस्त तो तुम्हाला एकदम कामना व्हिडिओ शे बघा फार इम्पॉर्टंट व्हिडिओ शे एकदा पायी घ्या तुम्ही आणि मग आवडना का नाही आवडना मग मला सांगा. आता आपण मावशीना घर पण ही लागेल छेदस हा मावशीना घरकडेच जासाव रस्ता पण इकडे थोडा वावर उपशी गेल होतात त्याला माहिती पाणी डायरेक्ट रस्त्यावर ना हौजे त्यास ना मळाना गेट आणि आईची एंट्री आईचे आपलं मावशीनं घर समोर या चाळी चुळी आऊचे आपलं मावशी मित्र हाऊ मना जीज भाऊचे आम्ही एकदम दोस्त सारखा जेत बघा डायरेक्ट एकमेकावर वाचून राहत नाहीत
दिवसभर मग 4-5 फोनच चालतं सामनावाला. आता आमच्या सऱ्या डेव्हलपिंग नाही राहतीस, प्रगतीने बाता चालतीच आमने व्हायला सऱ्या. आठे त्यासनं 42 एकर जमीनचे जवळपास. संध्याकाळला 5:15 वाजी जायचे आणि या आमना जीज भाऊ अख्खी जमीन तो सांभाळस. फुल टेक्निक मा शेती करत बरं का मंडळी. 150 आणि 200 टारल्या मालकडे जाऊ कांदाना. एकदम जबरदस्त शेतकरी बरं का हो. हा वर्षभर कांदा इकिराच गडी आणि आगी पैसा ना गर्वनी बोली. एकदम भारी माणूस जे बघ का मंडळी. हो आपला आवडता जिजभाऊशी जरा आवडता जिजभाऊच मग तो भाऊ म्हणे चल आज काहीतरी मस्त झणझणीतच खाऊत भाऊ म्हणे. मग ही लागूत ना आम्ही वसीमबाई ना दुकान प आई वसीमबाई ना दुकानचे नंदनवन लॉन्च प एकदम कवळ्या कोंबड्या ठेव जाऊ भाऊ एकदम भारी ना एकदम भारी. अहो आमना जिजभाऊ मग तटे आमना एक जुना मित्र भेटी घ्या बबलू दादा. त्यांना अशी लागूत ना गप्पा जोडाल. मग बबलू दादा म्हणतो ओ बबलू दादा इकडे बी पाव म्हणतो आमनाकडे. त्याच पाय आज सर्वांस ना आटे मटण्यास भाजी आहेत भाऊ. एकदम जबरदस्त ना सरा मटन खाई राहणार ना भाऊ. मग बबलू दादा असे मला असे फोन केला होता बबलू दादा. मग वसीम भाऊला म्हणतो दे रे वसीम भाऊ दे रे दादा भाऊ म्हणतो दे रे पटकशी दे रे म्हणतो. आमले बी घरदार झाल्याचे म्हटलं खाई पिचत. मग देस ना दादा म्हणे गडी लागा ना. मग कट खांड आले. मग काय आम्ही बी 1.5 किलो बांधीच घेतलं ना आणि मग निघणूत ना. तात्या साहेब म्हणे धर भाऊ तुनाकडे. मग ते गिद आणि मग डायरेक्ट बंगल्यावर बनवत त्यानाकडे. मग काय घर पोचणूत आणि मग लागू मी इकडे तिकडे फिराल जरासा. म्हटलं टाईमच शे. मग मावशी म्हणे भाऊ भाजी खास का काय खास. म्हटलं मावशीला म्हणतात तुला आतनी बिर्याणी खाणीशी माले म्हणा आई साहेब. नंतर या जगात जर कोणी सर्वात भारी भाजी किंवा बिर्याणी बनाड तुम्ही म्हणतं तर ती म्हणे आई मावशीची. हे एकदम क्वालिटीने आई पा मंडळी. त्याच ना 70 म्हशीस ना तवेला शे. इकडे चारा 500 ट्रॅक्टर 8 चाळी. दर साल 1.5-200 टारल्या माल कांदा ना. एकदम जबरदस्त करष्टांचे ना. एकदम दिग्गज शेतकरीच्यात ना त्या. गर्व 1 रुपयाना बी नाही बघा मंडळी. एकदम भारी माणसाना एकदम रॉयल फॅमिली जबरदस्त एकदम. कांदा ना शेड सारखा शेड शेत मंडळी त्यासनाकडे चारासाठी एकदम जबरदस्त. पावाले एकदम भारी वाटस मंडळी. मग काय बटूत ना आम्ही खावाले. या आमना तात्या साहेब आई पूर्ण मावशीनी फॅमिली. या आमना मावशी काका आईचीच बहीण ते पोरं एकदम जबरदस्त. बिर्याणी इतकी भारी गेलो होती ना मंडळी. एकदम जबरदस्त ना. एकदम खानदानी बिर्याणी ना एकदम भारी ना. मग मी तर पुरं ते बोगन चाटी पशीने हान दिलं ना. मग ते काय दुपारनं जिरी जायला होतं मंडळी. आज ना ब्लॉग तुमले कस काय वाटणार. जर तुमले आज ना ब्लॉग आवडणार आहे मंडळी तर आपला चॅनलले सबस्क्राईब करी घ्या. व्हिडिओले लाईक करा मंडळी. ज्या बी कोणी नवीन होतील त्यासनी सबस्क्राईब करी घ्या. म्हणजे पुढला मागला सारा व्हिडिओ तुमले पाहायला भेटते. जर का सबस्क्राईब करे नाही तर पाहायला भेटत. मग मी काय तात्या साहेबले बाय कर दिलं आणि मग निघणू ना घरकडे.